नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपली सखी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आपण आज काकडीचे वडे बनवणार आहोत। काकडी अशी मोठी असली की तिला तवसा पण म्हणतात। आता सणसुदाचे दिवस आहेत, त्याच्यामध्ये गौरीला वडे लागतात। कोकणातली जी लोक असतात, कोकणामध्ये शक्यतो काकडीचे वडे केले जातात। तर आपण काकडीचे वडे बघणार आहोत। त्याला तवसं बोलतात म्हणून तवसाचे वडे म्हणतात। आपण ही काकडी घेतलेली आहे मोठी। या काकडीला आपण सोलून घेणार आहोत। अशा प्रकारे आपण काकडी सोलून घेऊया। ही काकडी मी सोलून घेतलेली आहे। आता या काकडीला आपण हे जे टोक आहेत ते आपण काढून घ्यायचे कापून। साधारण ही 1 फूट एवढी काकडी आहे। हिच्यात 25 वडे तरी होतील। तुम्हाला किती वडे करायचे त्यावरती ते अवलंबून आहे। अशी मी काकडी पूर्णपणे किसून घेतलेली आहे। आता आपण सोलून घेतली। आता आपण हिला किसूया। त्यासाठी मी ताट घेतलंय, किसणी घेतली आणि याच्यावरती मी या काकडीला किसणार आहे। अशा प्रकारे आपण काकडीला किसायची आहे। आता आपण काकडी किसून घेतलेली आहे। हिला आपण आता वाफवणार आहोत। फक्त काकडी किसल्या काकडीचंच पाणी आहे, दुसरं एक्स्ट्रा काही घालायचं नाही आहे। किसलेली काकडी याच्यात घेतली, दुसरं पाणी घालायचं नाही, म्हणजे मला म्हणायचं आहे। याच्यामध्ये मी चवीप्रमाणे गूळ, तुम्हाला किती गोड हवे त्याप्रमाणे घाला। चवीप्रमाणे मी गूळ घातलाय आणि याला आपण 1 शिटी काढून घ्यायची, 1 वाफ काढून घ्यायची। आता आपण कुकर उघडून बघूया। ह्याच्यामध्ये काकडी आणि गूळ दोन्ही पण चांगल्या प्रकारे मिक्स झालं। आता ह्याच्यामध्ये जेवढं मावेल तेवढे पीठ टाकून आपण उकळवायचंय। आपण याच्यात तांदळाचं पीठ टाकायचं। जेवढं मावेल तेवढं आपण पीठ टाकायचं। तेवढं मिक्स करून घ्यायचं। थोडं गरम गरम असतं तर मी थंड करून घेतलंय। तर अजून एक देऊ शकता। एकच शिटी काढली मी त्याला, तुम्ही पण एकच शिटी काढा आणि जेवढं त्यात पीठ मावेल तेवढं आतमध्ये मिक्स करा आणि मग आपण कुकरमधलं जे पीठ होतं मिक्स केलेलं ते मी काढून घेतलंय। याच्यामध्ये ही वेलचीची पूड टाकूया आणि आता आपण याला थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचंय। याला आपण मळून घेऊया। पीठ गरम गरम आहे, सांभाळून आपण मळून घेऊया त्याला। हे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे। ते गरम आहे, थोडं थंड होऊन द्यायचं आणि नंतर मग आपण याचे वडे थापणार आहोत। हे पीठ मळून झालेलं आहे। साधारण मी 1 तास ठेवलं होतं। आता आपण याचे वडे थापायचे। आता आपण गॅसवर तेल ठेवलेलं आहे, तेल कडत आलंय। आता आपण एक गोळा घ्यायचा छोटा, हाताला पाणी लावायचे आणि अशी प्लास्टिकची पिशवी घ्यायची। पिशवीला पण पाणी लावा। हा गोळा घ्या एक छानपैकी आणि त्याला हाताने प्रेस करून आकार द्या। जसे तुम्हाला हवे तसे, पातळ जाड, पातळ कराल तर अजून चांगले। असा वडा थापा।
तेल गरम झालेलं आहे, तेलात सोडून द्या. आता आपण दुसरा थापूया. तो होतोच आहे तोपर्यंत हे पीठ असं हाताने वर खाली करून असं मऊ करून घ्यायचं आहे. हा बघा, वडा आपणच स्वतःहून फुगून आलेला आहेत, काहीही घातलेलं नाही आहे फुगण्यासाठी. गॅस मीडियम ठेवायचं आहे. हे झालं आपला काकडी वडा, तवसाचा वडा तयार. आपण अजून करूया. प्रेस द्यायचं आहे. उलटूया आपण याला. चांगला लाल होऊन द्या. पाण्याचा हात घ्यायचा आहे. खाली पण प्लॅस्टिकच्या पिशवीला पाणी लावायचं आहे. दुसरा वडा टाकूया आपण. हे आपले काकडी वडे तयार झालेले आहेत. आता गौरी गणपती येत आहे. गौरीला हे वडे लागतात, काकडीचे वडे. तुम्ही त्याप्रमाणे व्हिडिओ बघा आणि काकडी वडे करा, खा. आणि माझ्या आपली सखी यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन दाबायला विसरू नका. मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. जय माताजी.